शिक्षण हे पोट भरपाचें माध्यम आसपाक शकता, पूण स्वताची वेगळी वळख निर्माण करपा खातीर कला म्हत्वाची, अशें कला आनी संस्कृतीक मंत्री गोविंद गावडेन सांगले। कलांगणाच्या कलारंग कार्यावळीचें उक्तावण केले उपरांत मंत्री उलयतालो। नामनेची कलाकार पद्मिनी कोल्हापुरे हे कार्यावळीक मुखेल सोयरी म्हूण हाजीर आशिल्ली। की शिक्षण हे पोट भरण्याचं माध्यम असू शकतं, पण स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी स्वतःची ओळख जर आपण कशातून निर्माण करू शकतो तर कला किंवा खेळ अशा दोन क्षेत्र आहेत ज्याचं आपण राज्य आणि देशाचं नाव उज्ज्वल करू शकतो। किंवा गोवा जरी टिकलीसारखा जरी असला, त्या एका महिलेच्या कपाळावर जशी टिकली लावल्यानंतर ती शोभून दिसते, तसेच आमच्या भारताची सांस्कृतिक राजधानी जर काय जर आहे तर ती गोवा आहे। आणि गोवा आज जगाच्या नकाशावर या कलेच्या क्षेत्रामध्ये आज परदळतो आहे, आमचा झेंडा आज डौलतो आहे।